नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. कारवारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेमगेली 130वी जयंती उत्साहात साजरी. शिरसी स्केटिंगच्या रॅलीन केली कोरोनाची जागृती. अस्नोटी मड्डामक्की श्री ब्रह्मदेवाला वार्षिकोत्सव 15 एप्रिलला. आतपळ्या सविस्तर खबरो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेमगेली 130वी जयंती कारवारात उत्साहात साजरी झाली. उत्तर कन्नड जिल्ह्यात संविधान शिल्पी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेमगेली 130वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. कारवारच्या ग्रीन स्ट्रीट रस्त्यावर नवीन आंबेडकर सर्कलाचे उद्घाटन कारवारची शासकीय श्रीमती रुपाली नाईक हेमी केले. आंबेडकराल्या भावचित्राक पूजा करून उद्घाटन केले आणि जय भीम यात्रेक चालना दिली. आयच्यान 4 दीस 12 तालुक्यात जय भीम यात्रा चलतली. ಉದ್ಘಾಟನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಮೇಡಮ್ ಸ್ವಲ್ಪ ಕೈ ಕೆಳಗೆ ಮಾಡಿ. ಹಾಗೂ ಉದ್ಘಾಟನಾ ಸಮಾರಂಭ ಮಾನ್ಯ ಶಾಸಕೀಯದ ಶ್ರೀಮತಿ ರೂಪಾಲಿ ಎಸ್ ನಾಯ್ಕ್ ಅವರಿಂದ ನಡೀತಾ ಇದೆ. ಹೇಳಿ. ಸಭಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೂ ಎಲ್ಲರಿಗೂ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೂ ಸಹ ನಾನು ಸ್ವಾಗತವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಅದೇ ರೀತಿ ಇಲ್ಲಿ ಹಾಜರಿರುವಂತ ನಗರಸಭೆಯ ಎಲ್ಲ ಸರ್ವ ಸದಸ್ಯರಿಗೂ ಸಹ ಕಾರವಾರ ಅಂಕೋಲಾ ಕ್ಷೇತ್ರದ ಶಾಸಕರು ನಮ್ಮ ಸಹೋದರಿಯರು ಆದ ಶ್ರೀ ರೂಪಾಲಿ ನಾಯ್ಕರವರೇ. कारवारच्या जिल्हाधिकारी कचेरीत आंबेडकर जयंती आचरण केली. या वेळार जिल्हाधिकाऱ्यांनी सांगले की समाजाचे मनोभाव बदलचे आचरण करचे, तसेच समाजात आंबेडकर हेमका जोडचे पेक्षा तेमगेर विचार समाजात पालन करचे हीच खरी आंबेडकर जयंती असे म्हणले. ಸಂವಿಧಾನದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅದನ್ನು ನಾವು ಪೊಲಿಟಿಕಲ್, ಸೋಷಿಯಲ್, ಎಕನಾಮಿಕ್ ಫ್ರೀಡಮ್, ಲಿಬರ್ಟಿ ಇದೆಲ್ಲ ನಾವು ಖಚಿತಪಡಿಸ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಯಾರಿಗೆ ಹೇಳ್ತಾರೆ? ಪ್ರತಿಯೊಂದು ವಿಚಾರದಲ್ಲೂ ಈಗ ಸಾಮಾಜಿಕ ಸ್ಥಾನಮಾನವನ್ನ ನಾವು ಯಾವ ರೀತಿ ನಾವು ಅದನ್ನ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ವಿ. कोरोनाची जागृती शिरसी स्केटिंगच्या रॅलीत केली. एप्रिल 11 ते 14 एप्रिल हो देशव्यापी कोरोना लसीकरण दिवस म्हणून प्रधानी मोदी हेमी ठरले प्रमाणे या लसिकोत्सवानिमित्तान शिरसीच्या अद्वैत स्केटर्स आणि स्पोर्ट्स क्लबच्या स्केटिंग खेळाडून सुमार 23 किलोमीटर रॅली स्केटिंगान केली. बनवासीच्या कदंब सर्कल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेमगेल्या भावचित्रा गौरव करून स्केटिंग रॅली सुरू करूक शिरसी तालुका पंचायत अध्यक्ष श्रीलता कलेरमने हेमी चालना दिली.
स्केटिंग क्लबाचे अध्यक्ष किरण कुमार हेमी रॅलीचं उद्देश सांगलो की मान्य प्रधानी मोदी हेमी कोरोनाची जागृती करसाठी ही देशातच नवीन पद्धतीन पैल प्रवास असा. रॅलीच्या दरम्यान प्रत्येक गावागावात रॅलीक टाळी वाजवून स्वागत केले. शिरशी ओल्ड बस स्टँडार पाविल त्यांना कांचना हुंडाई हेमी स्केटिंग खेळाडूक थंड पेय आणि अल्पोहार दिलो. रॅलीत स्केटिंग क्लबाचे विश्वनाथ कुडाळकर, श्याम सुंदर आणि खेळाडूले पालक आणि पोषक हजर आशिले. ಇಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ ಎಲ್ಲ ಸ್ಮೈಲ್. अस्नोटी श्री ब्रह्मदेवालो वार्षिक उत्सव 15 एप्रिलात. कारवार तालुक्याच्या अस्नोटी मड्डांबके हिंगा श्री ब्रह्मदेवालो वार्षिक उत्सव वर्ष पद्धतीप्रमाणे 15 एप्रिलापासून सकाळी 11 वाजता धार्मिक कार्यक्रम सुरू जातले. 12:30 ते 1 वाजता श्रीची आरती, फळफळावळीचो लिलाव, 2 वाजता महाप्रसाद, रात्री 10 वाजता श्री ब्रह्मदेव नाट्य मंडळी सादर करतले कोकणी नाटक पडली गाठ लागली वाट. या सगळ्या कार्यक्रमाचो भक्तांन लाभ घेवचो अशें श्री ब्रह्मदेव कमिटी मड्डांबकी तेमी कळयला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लायक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.